कधी रिटर्न येणार? 3 तारखेला ना रे? असं काय वाटलं तर फोन करा, मी पाठवून देईन कोणावर तरी. हां, जा सांभाळून जा. आता इतकं मोठं मार्केट आहे, फिरायचं म्हटलं का टाईम पाहिजे, नाहीतर मग रंग पसंती कुणाच्या बाबांची आहे. वाग्या ए वागी शेरा दोघं जण खालून आता आले तर राऊंड मारून आणि खालचा निसर्ग बघतायत बिल्डिंगमधला कसा दिसतोय ते. ए वागी जवळजवळ अर्धा पाऊण तास झालं दोघं जण तिथेच बसलेले आहेत. वाघ्या, विशेष करून वाघ्या. वागी ये नाही, ह्याला मस्ती करायच्या जमत नाही शेरूला. शेरा ए शेरू, कुणालच्या बाबांचं फोनमध्ये चाललेलं आहे टाईमपास. कुणाला गेलं आहे आंघोळीला. वाघ्या आहे बा, वागू आहे का जरा खाऊ दर, वाघ्या जर खाऊ खाऊ म्हटल्यावरती इथे आमचे कान कसे उभे राहतात लगेच. वाघ्याला काय नाही फरक पडला. मस्ती करू, मस्ती कर गुंडा, ए गुंडा. चला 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 चला. हा बघा वाघ्या उठला. बघू झालं बघून, बिल्डिंग बघून झाल्या. तर इकडे तासन तास बसलेला असतो एकटा तिथे बघत. हा काय तर साखळी पण नाही काढले, असे पडले खाली. बस झालं बघा, बस झालं तुला. येड बघा येड. चला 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 चाय पिऊया. आमचा चहा होतोय, अजून चहा प्यायचा बाकी आहे. चला हात धुऊया. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज सकाळी सकाळी की नाही पॅकिंग चालू आहे. कुणालची बॅग पॅक करते. म्हणजे अर्धी भरून झाले, अर्धी बाकी आहे. थोडं सामान त्यांनी काढलं नाही. कुणाला चाललं आहे आपला 2-3 दिवसासाठी तिरुपतीला जातो आहे तो. तर आता थोड्या वेळाने निघेल, म्हणजे नाश्तावारी करून निघेल. आणि कधी येईल मला वाटतं 3 तारखेला काहीतरी येणार आहे रिटर्न. चला थोडंसं आवरते पटापट. आता ह्याला हे झालं बघितलं. हां, ह्या दोघांना काय करायचं काय समजत नाही. वाघे आणि शेरू इथे मला ना हैराण करतात कॅमेऱ्याच्या मागे. दर्याबंकर कुणाल, दर्याबंकर. हां काय आज सकाळी सकाळी ना आमच्याकडे साफसफाई चालू आहे. म्हणजे जे कपडे होते ना जुने वगैरे ते घ्यायला ना माणूस आला होता बाहेर. तेच त्याला बघून ना शेरू भुकायला लागला जोरात. म्हणून त्याला थांबली मी. कपडे देऊन मग भांडीवर येतात किंवा पैसे येतात. तर पैसे घेतले ते दाखवायला आल्या होत्या त्या साफसफाई. चला ही बघ कुणालची पॅकिंग चालू आहे. थोडीशी झालं आहे सगळं पॅक करून. त्याला झाले सर्दी कुणालला, म्हणजे 4 दिवस झाले. आता बघते ना औषध आणायला लागेल. नंतर प्रवास पण त्याला करायचा आहे. तर तिकडे गेल्या परत आजारी नको पडायला म्हणून. तर कुणालच्या बाबा जाणार आहेत आता डॉक्टरकडे आणि औषध घेऊन येणार आहेत. बा म्हणजे हा पण डबा ठेव. 1-2 वस्तू ना तो विसरला होता भरायला. ते आता आठवण करून करून भरल्या त्या वस्तू. गावावरनं आल्याने धुतलेली बॅगी धुतली होती. मला वाटते माती लागते ना पासून हे वाटते. पण चला ही बॅग आहे कुणाची लॅपटॉपची. बघा आता 2 जण शांत बसले. नुसतं मगापासून नुसता आवाज आवाज आवाज. कोण आलं ना का नुसते भुकत बसतात. जास्त करून हा शेरू आहे ना तो. भागाचं काही टेन्शन नाही, पण हा जरा मस्ती करू ना आपला, त्याच्यामुळे. झालं कुणाला हा पण डबा भरा बघ. एक एक वस्तू आठवणीने द्यावे लागतात. चला कधी रिटर्न येणार? 3 तारखेला ना रे? 2-3 दिवस आता नसणार कुणाल. 2-3 दिवस जरा वेगळं. त्याला म्हटलं थोडंसं क्लिप वगैरे तू काढ, आपण दाखवू सगळ्यांना, थोडंसं शेअर करूया ना तिकडचं कसं आहे काय माहीत नाही. बघू आता कधी काढला आणतोय का विसरतोय काय माहिती. शूटिंग करून बघूया. काढशील ना रे? घरातलं बरंचसं काम करून झालं. माझं पण सगळं आवरून झालं. आणि मी आता घेतलेलं आहे किचनमध्ये नाश्ता बनवायला. नाश्ता बनवायचा होता भाग्या आणि शेरू यांच्यासाठी.
तर कुकर मला लावायचं होतं, तर कुकर बघितलं तर कुकरचं ते हँडल बघा असतं ना, ते एकदम ढिल्लं झालं होतं. आणि तर शेरू डिस्टर्ब करतोय व्हॉइस ओव्हर करताना, भुंकतोय सारखा. हां, तर ते हँडल आहे ना, ते भांडी घासायला निघालं होतं, ते मी साईडला करून ठेवलं होतं. आणि आता बसल्या बसल्या ते सगळं फिटिंग करून घेतलं आणि पूर्ण कुकर फिटिंग करून घेतला. ते कधी कधी बघा स्क्रू आहे ना ढिल्लं होऊन जातात ना, आणि मग ते होतं असं. तर ते झालं काम. नंतर किचनमध्ये आली आणि भाग्या आणि शेरू यांच्यासाठी बॉईल अंडी आज करायची होती. म्हणजे बरेच दिवस झाले त्यांना अंडी ऑमलेट करून देते मी अधूनमधून, पण बॉईल अंडी दिली नव्हती. त्याच्यामुळे आज त्यांचा खास हा नाश्ता बॉईल अंड्याचा. तिथे कुकर लावून घेतला आणि नंतरला दुसरं काम माझं करायला घेतलं. त्यात कुणालचे बाबा बाहेर जायला निघाले. नाटक चाललं आहे. तर केसांना जरा रंगवा. दावा चला. गेट आउट आणि गेट लवकर तुमचा गेट परत घरी येऊ दे. हां, पेपर का कागद घेतला ते. चला, कुणाच्या निघून गेले आणि इथे बाकीचं काम मी करायला सुरुवात केली. कुकर पण आपला झाला होता आणि 10-15 मिनटानंतर थंड झाला. आणि ते भाग्या आणि शेरू यांची मस्ती बघा, ही अशी मस्ती ना त्यांची चालू असते. आपल्याला अशी कधी कधी भीती वाटते बघून की मारामारी करतात का, पण नाही, हा त्यांचा खेळ असतो. पण अधूनमधून ना मी दम देते त्यांना, ओरडते दोघांना पण. भाग्या आपला पटकन ऐकतो, पण शेरू आपला आगाऊ आहे की नाही, त्याच्यामुळे तो असं पटकन ऐकत नाही. आणि झालं, कुकर थंड झाला आणि ते दोघांना मी नाश्ता द्यायला घेतला. म्हणजे बाकी सगळ्यांचा घरातला तर नाश्त्यानं करून झाला होता, हे दोघंच जणं बाकी होते, कारण कुकर की नाही आपला गरम होता ना म्हणून. तर इथे अंडी सोलायला घेतली आणि दोघांनी बघितलं की आज बॉईल अंडी आहेत, त्यांना आवडतात बॉईल अंडी. दोघं जण बघा असे ना येऊन साईडला बसले माझ्या. आणि म्हणजे पूर्ण ते सोलून होईपर्यंत अजिबात जागचे हल्ले नाही. आणि मध्ये मध्ये शेरूचं बघा, म्हणजे जर आवडीचा नाश्ता असेल ना, आवडीचं जेवण असेल की त्याला धीर नसतो अजिबात. भाग्या आपला अजिबात असं करत नाही. तो असं शांतपणे बसून राहणार, त्याला हवं असतं, पण तो असं कधी असं हवरेपणा नाही करणार. पण शेरूचं हवरेपणा भरपूर असतो, म्हणजे कधी एकदा देतं असं त्याला होतं. आणि मग अजूनमधून तो भुंकत पण राहणार, म्हणजे लाडाने बोलणार, भुंकतो ना असं की दे मला लवकर दे. तर दोघांचा नाश्ता करून झाला आणि नंतर इथे कुणाल बघा जायला निघाला. 11-11:15 दरम्यान तो निघाला घरातून. तो जाणार आहे त्याच्या मावशीसोबत तिरुपतीला. खरं म्हटलं तर पाठवायचा विचार नव्हता, पण म्हटलं जाऊ दे, त्याला जायचं पण होतं आणि खुश होऊन जाईल. म्हणजे मुलांच्या आनंदात बघा आपला आनंद असतो की नाही, त्याच्यामुळे आम्ही पण मग त्याला परमिशन दिली की जा 2-3 दिवस मजा करू ये. कारण एकदा का तो जॉबला लागला की मग पुन्हा त्याला सुट्टी मिळणार नाही आणि मग पूर्ण दिवस त्याच्या कामातच जाणार. त्याच्यामुळे म्हटलं त्याला 2-3 दिवस फिरून येईल तर चांगली गोष्ट आहे ती. चला, तर कुणाल बघा गेला आताच. आणि छोटं मोठं माझं घरातलं काम की नाही चालू आहे. बाकी सगळी घरातली मंडळी आहेत ना, जो तो आपापल्या कामानिमित्त सगळे बाहेर गेलेले आहेत. फारसं असं घरामध्ये थांबायला कोण मागत नाही, कारण असं कोंडल्यासारखं वाटतं ना प्रत्येकाला. त्याच्यामुळे जास्त करून सगळेजण बाहेर असतात, दुपारच्या वेळेस असतात सगळेजण घरात. तर चला, तो विषय बाजूला ठेवते आणि आत्ता शॉपिंगचं तुमच्याशी बोलते. कालच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला दाखवलं होतं खरेदी केलेलं, तर एक 3-4 वस्तू आणलेल्या आहेत, त्या तुम्हाला मी पटकन दाखवते. छान छान भरपूर अशा वस्तू आहेत. म्हणजे मी पण असा विचार केलेला आहे की नेक्स्ट टाईम तिकडे जायचं, पण वेळ काढून जायचं. आता काल आम्ही गेलो तर खूप असं घाईघाई करत गेलो होतो, पण म्हणजे बऱ्याचशा वस्तू घ्यायच्या होत्या, पण वेळेमुळे जरा राहून गेलं. वेळ पाहिजे भरपूर. आता इतकं मोठं मार्केट आहे, फिरायचं म्हटलं का टाईम पाहिजे, नाहीतर मग शक्य नाही ती गोष्ट. तर चला बघून घेऊया पटकन. आणि कुणालचे बाबासुद्धा आलेले आहेत आत्ता घरामध्ये, बघूया चला. तर सगळ्यात आधी तुम्हाला मी ट्रायपॉड दाखवते. तर बघा, हा छोटावाला ट्रायपॉड आणला आहे, जो मला शूटिंगसाठी कामाला येणार आहे. स्वस्त आणि मस्त असं मिळालेलं आहे. आणि हा एक अजून एक आणलेला आहे ट्रायपॉड. हे पण शूटिंगसाठी असं लागतं, ते स्वस्त आणि मस्त पडले. नंतरला आता कपडे तुम्हाला दाखवते. हा एक काय ना पायजमा घेतला आहे, हा घरात घालायला खूप स्वस्त आहे.
रिजनेबल प्राइस मध्ये आहे ना. हा एक ड्रेस कुर्ती कितीला आहे? 250 रुपयाला. खूप छान पॅटर्न आहे, मस्त आहे. कपडा पण छान आहे एकदम. रंग पसंती कुणालच्या बाबांची आहे. हा बघा, हा एक रंग घेतलेला आहे. हा तर एकदम मस्तच आहे रंग. हा बघा, हा पण 250 रुपये. म्हणजे प्राईस सकट तुम्हाला सांगते. आणि साईज मोठी साईज आहे, म्हणजे एक साईज जरा जास्त घेतलेले आहे. म्हणजे असे एक्सेल साईज मला होते, पण मी डबल एक्सेल घेते. म्हणजे लार्ज पण होते, पण एक्सेल असला की जरा लूज म्हणजे बरं वाटतं. आणि एक मनामध्ये डाऊट होता, म्हणजे शंका होती की जर का साईजला लहान असेल तर, म्हणून मग मी डबल एक्सेलमध्ये घेतले ते. हा बघा, हा एक ड्रेस घेतलेला आहे. हा कलर पण ना कुणालच्या बाबांच्या आवडीचा. आणि हा कुठला रंग? बोली का पिंक आहे? पिंक सारखा आहे ना. तुम्हाला लेगीत लोकांना माहितीच असतं. हे असं हा एक घेतलेलं आहे. आता कधी घालीन ना तेव्हा तुम्हाला मी दाखवीन. कधी आता कुठं जाणं होईल तेव्हा घालीन मग ड्रेस. असे 4 ड्रेस मी घेतले, म्हणजे कुर्ती घेतलेले असं. आणि एक पैजामा. अजून पण छान छान ड्रेस होते तिथे. मी जाणार आहे, म्हणजे विचार केलेला की पुन्हा त्या मार्केटमध्ये जायचं खरेदी करायला. खूप स्वस्त आणि मस्त लेगीज वगैरे पण इतके छान छान होते ना, स्वस्त. वेगवेगळ्या टाईपमध्ये होतं ना, म्हणजे टाईपमध्ये 200 रुपये होतं. 200 रुपयामध्ये. बघा, कोणतं पण तुम्ही लेगीज घ्या, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये असतं ना. 200 रुपयाच्या खाली सगळं, 200च्या वर नाही. कोणती पण साईज घ्या तुम्ही, इतकं स्वस्त आणि छान तिकडे होतं. चला, झाली ही माझी खरेदी. बघा, खूप वर्षानंतर केलेली. घालून नाही बघितलं अजून. घालून बघ जरा, टाईट वगैरे किती होतं, कसं होतं ते. हां, काय फिटिंग सगळं माहीत पडेल ना. काल त्या मार्केटबद्दल काय थोडंसं चांगलं होतं ना मार्केटबद्दल. म्हणजे काय ते मार्केट होलसेल मार्केट आहे ते सगळं. तुम्हाला काही खरेदी मोबाईलची वगैरे खरेदी करायसाठी, इलेक्ट्रिकची, लोहार चालू लोकांना माहिती आहे बऱ्यापैकी. छान मार्केट. पण कपड्यांचं एकदम बेस्ट वाटलं. लोहारचा जिथे ते लाईनीतच मार्केटच आहे ते. मी तुला बोललो रस्त्याने चालत गेलो ना आपण, दवा बाजार पासून सुरुवात होते. सर्व मेडिसिनचं पण दवा बाजार. मला वाटतं कदाचित सगळ्यांना माहित असेल, आपणच पहिल्यांदा बघितलं असेल. पहिल्यांदा म्हणजे मी बघितलंय, तू पहिल्यांदा बघितलं. तर आपल्याला मला आपण जायचं खरेदीसाठी. एखाद वेळेला मी लाइटिंगसाठी गेलेलो, एखाद वेळेलाच गेलो खरेदीसाठी. आपण काय जास्त जात नाही. पण छान आहे ना, पुन्हा एकदा असं वेळ काढून जाऊया आपण. मार्केट आहे. चला, आता काय व्हिडिओची एंडिंग करूया. आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल तोपर्यंत मला वाटतं 31 तारीख होईल ना. आज तारीख किती आहे? 30 तारीख आहे. म्हणजे 31 तारखेला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जाईल. 31च्या रात्री हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल. त्याच्यामुळे 31 नाईटला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. आत्ताच म्हणजे एक दिवस आधीच तुम्हा सर्वांना आम्ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आनंदाने नवीन वर्षाचे म्हणजे स्वागत करा आनंदाने. 31. आता आमच्याकडे काय माहिती कसं करतात, अजून काही ठरवलं नाही. आता कुणाला पण नाहीये, त्याच्यामुळे आता काय करायचं ते म्हणजे प्रश्न पडला. पण बघू काहीतरी करायला. आवडता सणच नाही, नवीन वर्ष एन्जॉयमेंट. नवीन म्हणजे सण तसं म्हणजे मुंबईकर खूप मजा करतात ना 31 डिसेंबरला. बघू आता, बहुतेक मुंबईकर हे करतात. तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे, माझ्या कुटुंबातर्फे नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तर चला, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. बाय बाय सर्वांना.